हरे कृष्णा अंग उपस्थित श्री सक्कड भक्तवृंदाक भागवत पुराण कोंकणी टीमा तर्फेन आयच्या सत्संगाक अमृत पूर्वक स्वागत करता। गुरुवंदन कोरून मालगडेल आशीर्वाद घेवन आम्ही आयज सेशन सुरू करूया। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकय चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरु वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगणा रघुनाथान्वितं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्ण पादान् सहगणा ललिता श्रीविशाखान्वितांश्च। हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 रामा राम रामा हरे हरे। हरे कृष्ण अपा सक्कड भक्त वृंदाकर पूर्वक स्वागत आयचे भागवत दिवसाचे सत्संगाक सक्कड जना स्वागत। आज द्वादश नाम स्तोत्र श्रीमती राजश्री अजय माताजी अन्नी हरग्रेस जननी माताजी लक्ष्मी बहनी कुलपातक जॉइन झाली। हरे कृष्ण माताजी। हरे कृष्ण। आता ಮುಂಚವ वही माताजी। हरे कृष्ण। ओम श्री गुरुभ्यो नमः। प्रीणयामो वासुदेवं प्रीणयामो वासुदेवं वन्दिता शेषवन्द्योर्वृन्दारकं चन्दना चर्चितोदारपीनांसकम् इंदिरा चंचला आंगनीराजितं मन्दरोधारिवृतोर्भुजा भोगिनं प्रीणयामो वासुदेवं। देवता मंडला खंडमंडलं प्रीणयामो वासुदेवं। सृष्टि संहार लीला विलासाततं पुष्टषड्गुण्यक विग्रहो लासिनं दुष्टनिशेषतं हारकर्मोद्यतं हृष्टपुष्टतिशिष्ट प्रजातं स्वयं प्रीणयामो वासुदेवं। देवता मंडला खंडमंडलं प्रीणयामो वासुदेवं। उन्नता प्रार्थिता शेष संसाधकं सन्नता लौकिकानंददा श्रीपदं भिन्नकर्माशय प्राणि संप्रेरकं तन्न किं नेति विद्वत्सुमीमांसितं प्रीणयामो वासुदेवं। देवता मंडला खंडमंडलं प्रीणयामो वासुदेवं। विप्रमुख्यै सदा वेदवादोन्मुखै सुधप्रपातैक्षितीशिष्टरैश्चार्चितम् अप्रत्यक्षेरो संविद्गुणं निर्मलं सप्रकाशाजरानन्दरूपं परं
प्रीणयामो वासुदेवं देवता मण्डलाखण्डमण्डनं प्रीणयामो वासुदेवम् अत्ययो यस्य केनापि न क्वापि प्रत्ययो यद्गुणेषुत्तमानां परः सत्यसङ्कल्पये को वरेण्यो वशी मत्यनूनै सदा वेदवादोदितः प्रीणयामो वासुदेवं देवता मण्डलाखण्डमण्डनं प्रीणयामो वासुदेवम् पश्यतां दुःखसन्ताननिर्मूलनं दृश्यतां दृश्यतामित्यदेशार्चितं नश्यतां दूरगं सर्वदाप्यात्मगं वश्यतां स्वेच्छया सज्जनेष्वागतं प्रीणयामो वासुदेवं देवता मण्डलाखण्डमण्डनं प्रीणयामो वासुदेवम् पश्यतां दुःखसन्ताननिर्मूलनं दृश्यतां दृश्यतामित्यदेशार्चितं नश्यतां दूरगं सर्वदाप्यात्मगं वश्यतां स्वेच्छया सज्जनेष्वागतं प्रीणयामो वासुदेवं देवता मण्डलाखण्डमण्डनं प्रीणयामो वासुदेवम् अग्रजं यस्य सार्गार्जमभ्याकृतिं विग्रहो यस्य सर्वे गुणा एव हि उग्र आद्योऽपि यस्यात्मजाग्र्यात्मज तद्ग्रहीतस्तदा यः परं दैवतं प्रीणयामो वासुदेवं देवता मण्डलाखण्डमण्डनं प्रीणयामो वासुदेवम् अच्युतो यो गुणैर्नित्यमेवाखिलैः प्रच्युतो शेषदोषैः सदा पूर्तितः उच्यते सर्ववेदोर्वादैरजः स्वर्चितो ब्रह्मरुद्रेन्द्रपूर्वैः सदा प्रीणयामो वासुदेवं देवता मण्डलाखण्डमण्डनं प्रीणयामो वासुदेवम् धार्यते येन विश्वं सदा जादिकं वार्यते शेषदुःखं निजाध्यायिनां पार्यते सर्वमन्येन पार्यते कार्यते चाखिलं सर्वभूतैः सदा प्रीणयामो वासुदेवं देवता मण्डलाखण्डमण्डनं प्रीणयामो वासुदेवम् सर्वपापानि संस्कृते संशयं सर्वदा यान्ति भक्त्या विशोदात्मनां शर्वगोर्वादिगीर्वाणसंस्थानदः कुर्वते कर्म यत् प्रीतये सज्जना प्रीणयामो वासुदेवं देवता मण्डलाखण्डमण्डनं प्रीणयामो वासुदेवम् अक्षयं कर्म यस्मिन् परे स्वर्पितं प्रक्षयं यान्ति दुःखानि यन्नामतः अक्षरो योजर
सर्वदैवामृतः कुक्षिगं यस्य विश्वं सदा जादिगं प्रीणयामो वासुदेवं देवता मण्डलाखण्डमण्डनं प्रीणयामो वासुदेवम् नन्दितीर्थोरुसन्नामिनो नन्दिनः तन्ददाना तदा नन्ददेवे मतिं मन्दहासारुणा पाङ्गदत्तोन्नतिं वन्दिता शेषदेवादिवृन्दं सदा प्रीणयामो वासुदेवं प्रीणयामो वासुदेवं देवता मण्डलाखण्डमण्डनं प्रीणयामो वासुदेवं प्रीणयामो वासुदेवं प्रीणयामो वासुदेवम् इति श्रीमध्वाचार्य विरचित द्वादशनामस्तोत्रं सम्पूर्णम् श्रीकृष्णार्पणमस्तु। हरे कृष्णा. अनंत अनंत धन्यवाद माताजी. तुम्ही इतले तुमगे सुमधुर आवाज आणि इतले भावपूर्ण जाऊन सांगली की ऐकत अशें म्हण दिसल्या. मस्त धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. रामानुजाचार्य म्हणतात मग फर्स्ट मना येईल स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी 11th सेंचुरीचे महान संत विशिष्ट अद्वैत रामानुजाचार्याले 1000 जयंतीच प्रयुक्त हैदराबादांत स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी बृहद पंचलोहाची एक मूर्ती 2022 अंतू स्थापन केलेलं असं. आणि वैदिक दार्शनिक समाज सुधारक वैष्णव परंपरेचे महत्वपूर्ण प्रतिपादक जगतप्रसिद्ध महान संत रामानुजाचार्याला आज तिरोभाव दिवस. आईचे दिवस रामानुजाचार्य जीवन चरित्रे ಬಗ್ಗೆ ತಂಗೆ ಸಿದ್ಧಾಂತ ಬಗ್ಗೆ ಕರ್ತುಕೊಂಡಿ ಬೆಳ್ಳೆ ಅಮ್ಟೆ ಮೆಳ್ಳೆಲಿಕ್ ಭಾಗ್ಯ. आज आमगे लुटसची सीनियर वैष्णव हिस ग्रेस रत्नभूषण गोविंदास प्रभूजी आणि हिस होलीनेस जयपताका स्वामी महाराजा शिष्य आणि 2017 अंतू इस्कॉन जॉईन झालेलं असची. तशीच 2019 अंतू इनिशिएशन घेतलेलं असं. भागवत पुराण कोंकणी अंगेल मस्तक सेशन आम्ही ऐकलींची. तशीच नित्यम भागवत सेवय सकाळची सेशन अंतू आम्ही ऍक्टिव्ह जाऊन असायची आणि अंगेल प्रीचिंग आम्ही ऐकत असताची. तशी अंगेले प्रीचिंग आणि कुकिंग आणि गार्लँड मेकिंग या सकड सेवंत आणि निरंतर जाऊन सेव दित असायची. अंगेल मिशन विलेज प्रीचिंग अनंत अनंत प्रभुजी तुमका सकड भक्तवृंदाल तर्फे पूर्वक स्वागत करता. दंडवत प्रणाम. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम. थैंक यू माता जी, बहुत बहुत धन्यवाद. तो शुरुआत करते हैं हम जैसे छोटा सा एक कीर्तन करके शुरुआत करते हैं. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे
हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। जय राधा माधव राधे, जय प्रभुपाद पाद। तो हरे कृष्णा। आज मिळेल सर्व भक्तांना सादर नमस्कार। आज एक वरिष्ठ भक्त हैं, भक्त संगेल समक्ष गुरुदेव प्रभु। तो गुरुदेव प्रभु ले चरण कमलाचे मेरा साष्टांग नमस्कार। प्रभु एक वरिष्ठ भक्त संगेल आशीर्वाद है, कृपा याचन करून आजचे सेशन आमका शुरुआत करूया। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश्च। श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च। हे कृष्णा करुणा सिन्धु दीनबन्धु जगल्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। सप्त कांचन गौरांगी राते वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने। नमस्ते सारस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। आजचे विषय भारी चंत विषय का एक एस्पेशली वैष्णवाले का क्वालिटी नालता एक शुद्ध भक्ताल तिरोभाव दिवसाक तंगेल गुणगान कर चेमळन एक वैष्णवाले का कर्तव्यता तवळे आ दिवस शुरुए का ऐसे कोंकणी जे सत्संगांत मके एक अवसर दिलेल बेगे का हिज ग्रेस मुरलीधर चरण प्रभु सादर मेरा मिगल धन्यवाद प्रस्तुत करता। तनी मके एक चान्स दिले एक बोवडे का आचार्याले दोन्ही शब्द गुणगान करचे बेगे मिगेला तो तुले कैपेसिटी काय ना दलारी तुमगल सटाले आशीर्वाद और तुमगल सटाले कृपेन करता ना तुमका दोन्ही शब्द उच्चारण करचा प्रयास करू। श्रीमद् भागवतांतु आचार्याले महत्व भगवान कृष्णोची उद्धवा संबंधित अस 11वा स्कंदांतु 17th चैप्टरांतु 27th श्लोक। ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय। 11 17 27 आचार्यं मां विजानीयां नावन्मन्येत कर्हि चेत् न मर्त्या बुद्धया अस्यूयेत सर्वदेवमयो गुरुः। ट्रांसलेशन बाय श्रील प्रभुपाद की जय। One should know the Acharya myself and never disrespect him in any way. One should not envy him, thinking him an ordinary man, for he is the representative of all the demigods. तशी कृष्णोची उद्धवाक सांगून तसं आचार्याल महत्व येते मग कृष्णो सांगत म्हंगल्यारी आचार्य मक्काय जानु भेद भाव करचे ना मक्का उतिल रेस्पेक्ट नाला उतिल ये बहुमान दिता है तेज बहुमान आचार्य की दिनका तशी एक आज श्रीपाद रामानुजाचार्याले तिरोभाव दिवस एक बोर्ड आमगेल वैष्णव चारि कोतरायस्र संप्रदाय मध्व ब्रह्म मध्व संप्रदाय तशीची श्री संप्रदाय कुमार संप्रदाय रुद्र संप्रदाय
तंतु काली तुम्ही सगळ्यांनी श्रीमान मुरलीधर चरण प्रभूने तशीच श्रीमती सखी चरण माताजी तंगेल दिव्यवाणीनं श्रीपाद रामा मध्वाचार्यापासून तुम्ही गुणगान ऐकले तवळाईचे गुणगान आमगेले श्री संप्रदायाचे तंतु एक वरिष्ठ आचार्य श्रीपाद रामानुजाचार्य तंगेल पासून दायच्या मी चर्चा करते तवळी जायते लीला सतंगेली दराराम के एक 40 मिनिटे तो 2-4 लीला तवळी शुरुवेक त्यांनी कशी संन्यास दीक्षा ग्रहण केल्या तेजान 1-2 लीले लेके नमका चर्चा करूया तवळ तंगेले गुरुल नाव म्हणून सांगल्यारी यमुनाचार्य तवळ यमुनाचार्याले एक शिष्य था शैलपूर्णाक 2 सिस्टर्स असलेले तंतुले एक मलगडेल नाम कांतिमती तंगेल हस्बैंड था केशवाचार्य ये कांतिमती आणि केशवाचार्याला पुत्र जामता श्रीपाद रामानुजाचार्य जन्म घेता तशीच तंगेले दुश्शेरी सिस्टर शैलपूर्णाली दुश्शेरी सिस्टर था दीप्तिमती तर तंगेल पूतुदा गोविंद तवळे दोन्ही कसिन श्रीपाद रामानुजाचार्य तशीच गोविंद आणि कसिन तवळे श्रीपाद रामानुजाचार्य तंगेल जन्मनाची इतील सबार प्रकाश पूर्ण जामनशील तंगेल चैतन्य इतील चायक तेजस तंगेल मुखारविंदार असलेले तवळी कोणेपणे तंगेल दर्शन आयत तर मसलेरी तंग सट्टांगे चाय एक भारी संतोष देताल तंगेल शिकवण एलारी गुरुकुलांसक चा भारी वैभवान विद्याभ्यास तर्क वितर्क सगळं चा शास्त्र चा निपुण जाण अशी वाढून येता तशी त्यांनी आदिमा जावनो एकपटेशी कांचीपुरम दवळांतो पायंपोडो वच्चेवळेरी ये रामानुजाचार्य कांचीपूर्ण मंगलारी एक शूद्र कुलांजेनु जान असिललो पक्षे तव चा एक परम भक्त तुम्ही सगळ्यांनी दवळांत दर्शन गेले नसका कांचीपुरम अत्तिवरताल दर्शन सगळं एक 2-3 वर्ष पुढे कोरोनाचे पुढे जाऊन 40 वर्षांत एक ब्रह्माजीन पूजा हा करचे एक विग्रह अत्तिवरदर तंगेल दर्शन 1 मास जान 1 मास की 40 दिन जैत भक्त अंगाई दामोदर देश यात्रा हुनी जैत भक्त कुछ दर्शन सकेले तवळ तशी ते दवळांतो दर्शन वरदराजाक कांचीपुरांत वरदराजा दर्शन करचवलेरी एक कांचीपूर्णाक ये मिळता श्रीपाद रामानुजाचार्य ते श्रीपाद रामानुजाचार्य ते कांचीपूर्णान फर्स्ट दर्शनांत इतलेच आकर्षित जावन तांकेली रिक्वेस्ट करता तुम म्हाका दीक्षा दिम काम मेगल स्पिरिच्युअल मास्टर जान मेगल गुरु जान तवळी ये कांचीपूर्णा कळता इथे म्हणाल ये चा वरिष्ठ एक ब्राह्मण कुलांत गेल जन्म जल्ला ये मंगलारी एक शूद्र तवळी तो हंगता नाही तुझा एक भारी ब्राह्मण कुलांत जन्म तू गेला तवळी माव एक शूद्र जाने विशील व्यक्ती तुका दीक्षा दीना म्हाका तज्जे जाने विशील एक योग्यता ना म्हणता तवळ तशी ते समयारी शंकराचार्याले इतलेच अद्वैतवाद उतलेच प्रसिद्ध जान मायावाद सगळं प्रशस्त जान असलेले तंतु एक तंगेले एक फॉलोवर्स जान आशिल्लो यादव प्रकाश तशी यादव प्रकाशाले शिक्षणांतू रामानुजाचार्य ते गुरुकुलांतू शिक्षण तवळी ये रामानुजाचार्य मंगलारी तर्क वितर्क सगळं करच्यांत जान निपुण आशिल्लो तवळी जायत प्रकारी अशी यादव प्रकाशान दिमचे ट्रांसलेशन नाम असले ताजे एक एक्सप्लेनेशन आंतू भारी तर्क करचे असलेले रामानुजाचार्य तवळे एक पावटी तिच्यात नमन सांगल्यारी एक पावटी अशीच यादव प्रकाश अशी एक रस्ट करचे वेळेरी तागेले एक दुसरे एक शिष्य जावन एक प्रश्न करता ते प्रश्न करचे एक उपनिषदांशील एक श्लोक तातून एक सेंटेन्स मंगल्यारी कप्यासम पुंडरीक्षम अधोक्षजम तवळी ये म्हाका उतने वाचून नाल्यार ताजे ट्रांसलेशन वाचून म्हाका ताजे अर्थ पूर्ण जावन मनाक करूं वचना तर तूं कृपा जावन म्हाका एक सांगून दिमका म्हूण सांगता तर ते सांगून देना पडेन यो यादव प्रकाश ताजे एक्सप्लेनेशन कशी दिता म्हूण सांगल्यारी एक कप्यासम म्हगल्यारी कपिध्वज तुम्ही सगळ्यांनी ऐकलें आसता भगवद्गीतांतू कपी म्हगल्यारी वानर
तळते वानर आले बॅक साइड तर बॅक साइड म्हटल्यार एक रेडिश कलर जाम तवळी देवा आले कृष्ण आले दोळे नाल्यार ते पुंडरीकाक्ष आले दोळे म्हण सांगल्यार ते ताजे एक्सप्लेनेशन दिता हाका कंपेयर कोंता तवळी ऐकून रामानुजाचार्य सहन करू वसना दरारी गुरु तर सांगता तेंदुकून काय उल्लेना तर तेच समयारी रामानुजाचार्य ये यादव प्रकाश आले सेवा करत असं तर ते सेवा करचे वेळेरी हे ऐकून हे एक्सप्लेनेशन ऐकून ताका भारी दुःख येता तशी तो तागेल्या दोळ्यांतून अशी भारी जावन वर्ष अश्रू वर्ष पडत असं तर ताजे उंचाणीन हे यादव प्रकाश हाका चैतन्य निघता किती जाल्ले तुका हांवें सांगिल्लें तू ते मिस्टेक सवय त्याच्या सवय म्हणून दिता तवळी ह्यो रामानुजाचार्य सांगता अशी वे तुम्ही आज एक्सप्लेनेशन दिता म्हणून हे भारी एक गलत जावन आशिल्लें एक्सप्लेनेशन अशी नाही आज एक्सप्लेनेशन तवळे भायर भायर शिक्षे सगळं तवळे सट्टाले मुखार सांगिना आपण नाका एक उणाव जाता दरारी सांगता शेरी दरा तू कुत्रेच्या वैभव असं मसल्यारी आज करेक्ट जान एक्सप्लेनेशन तूच सांग म्हणता तवळे रामानुजाचार्य ते विथ परमिशन गुरु परमिशन तो एक्सप्लेन करता किती म्हण सांगल्यारी हे कप्यासम म्हण सांगल्यारी करेक्ट तुम्ही सांगिल्लेले वानर म्हळेले अर्थ असं പക്ഷേ हे संदर्भारी हाका योग्य जावन आशिल्ले व्याकरण म्हण सांगल्यारी कप्यासम म्हटल्यारी तम जलम पिबती म्हटल्यारी कोण की ये उद्दाक पिंचे म्हण सांगल्यारी प्रत्यक्षान सूर्य तर ते सूर्याक कंपेयर कोणता कप्यासम तशीच आसम म्हण सांगल्यारी विडरंजमचे नाल्यारी एक्सपांड करचे तवळे सूर्यप्रकाशा समयारी एक्सपांड करचे फ्लावर कमल वास्तवाक एक कमला पत्राक देवाल ते दोळ्याक कंपेयर केल्या तशी सांगून दिता तवळे ऐकन आपण यादव प्रकाशाक मनान जातले तुम्हाला अगेन एक्सप्लेनेशन द करेक्ट तवळी अशी जायते इन्सिडेंट जाता असं तवळी यादव प्रकाशा मनान जातले आकाशी सोडल्यारी आमगेले ये मायावाद सिद्धांताक भारी चूत येता तयत मला शुद्ध वैष्णव तर वैष्णव सिद्धांताक ख्यात येता तवळी ती करताय म्हणून सांगल्यारी आणि ये यादव प्रकाश तांगेले सगळे शिष्य मेळणू आका बद करचे बेगे जामशिले गूढतंत्र त्यांनी आलोचन करताय तशी सट्टे कोण मेळणू गंगेंदू स्नान करचे बेगे जावन हरिद्वाराक आणि मंगल्यारी साऊथ इंडियन कांजीपुरम मंगल्यारी साऊथ इंडियन हांगा थुकून हरिद्वाराक प्रयाण करताय तळांगेले उद्देशित म्हणून सांगल्यारी एक संदर्भारी हे रामानुजाचार्याक वध कोरका तवळे अशी एक दिवस चा एक रन्नांत वच्चे एक वाट येता तवळे ते समयारी ये यादव प्रकाश तागेले शिष्या सगळं उद्धून सांगता येची चा एक समय तवळ आमकां आज ये रामानुजाचार्य वध कोरयात तवळे तांगेले जावन तागेले कसिन गोविंद ऐकता गोविंद न्हू हे रामानुजाचार्य सांगता आणि सांगता तुका आजशी वध करचे बेगे जावन तुगेले गुरुनी शिष्याने सगळं प्लान केलेले सर तू कशीपणी हांगा थुकून कशीपणी कोण वापास वच सांगता तवळ आकल्या तिरच वापास एमच्या आशिल वाट कळना दरारी तागेले कृष्ण आली नाल्यार विष्णू आशिल्लो विश्वास दृढ विश्वासाल खातीर तो हांगा थुकून वापास कांजीपुरम एमच्या प्रयास करता तर भारी घोर वन ताका वाट कळना कशी दक्षिण उत्तर काय मनान जायना ते समयारी एक शूद्र जावन आशिल्ली एक स्त्रीनी एक पुरुष ताका वाट दाखोवन दिता तशी वाट दाखोवन तांकां ज्या बारी प्यास लागता तर तो प्यास लागना पडेन तांणी रिक्वेस्ट करता गेली ते भारी मुखार दले मुखार वता म्हटल्यारी तुमकां एक कुंठ मेळटा न्ही ते कुंठांत तुकून उणें जल म्हाका हांडी म्हूण तशी हे रामानुजाचार्य वचून तिकना आपणें थंय एक कुंठ आसा ते कुंठांत तुकून जलान ते स्त्रीक 3 पावटी दिता चौथे फाटी दिना पडेन ते स्त्री तशी तो पुरुष अप्रत्यक्ष जाता तवळे ताका मनान जाताले हे साधारण व्यक्ती न्ही साक्षात कृष्णू तर म्हाका कृष्णूय विष्णू लक्ष्मी तर म्हाका रक्षण करूं येयले म्हणून सांगून तो वापास ते कुंठांत हांगा दिकना पडेन कुंठय आसा ताजे लागींच कांचीपुरम
तक भारी संतोष देता तो वापस कांचीपुरम वरदराज स्वामी टंपला येनु देवा नमस्कार कोण तंगेलते कृतज्ञता धन्यवाद सगळं सांगता तशी तो वापस तंगेल गरकड वक्ता ते दोस्तों कोण मेरी तो इतकी करता म्हणून सांगितल्यारी घरकडे बसून स्व अभ्यास करतात दरारी त्या स्वाभ्यासात उतले एक तृप्ती ना दुगुणित मला एक गुरुल शिक्षणा त्याला गुरुल मुखा शिक्षा ग्रहण करू तशी वापस ये कांचीपुरनाले सांगता कांचीपुरनाले सगळं सांगतोले सगळं जल्लेलं सब तर कांचीपुरना सांगता तुम काय प्रयास करचे ना वापस तुम तेच या तो प्रकाशाले की शिक्षा ग्रहण करीन तवळ्या कांचीपुरा सॉरी यमुना रामानुजाचार्य के ना अपने ना या तो प्रकाशा के भारी आश्चर्य जाता दरारी तो एक त्या समयारी डिप्लोमसी न टेस्ट करता इथे म्हणून सांगितल्यारी आम तुका सो दोनों तासिल हत्तेंगेलो सगळं म्हणून तक ಏನ್ करते का बापास तकाय तंगेल गुरु कुरांतु शिक्षण सगळं प्रदान करता दरारिया गेलते मायावाद सिद्धांत ಒಂದು ओड ताल्पर्यನ आशिले रामानुजाचार्य तळते रामानुजाचार्य इच्छित आशिलेले आवे खंचे वैष्णव आचार्य थुगुनु दीक्षा स्वीकरिचे वरचे तर तेच समयारी श्रीरंगांतु ये यमुनाचार्याले दोन्ही शिष्य असले तंगल नाव महापूर्ण आणि का तिरुक्कोट्टियूर पूर्ण तवळे ये यमुनाचार्य के सेम वर्ष चढ जाता तशी तगेल आरोग्य स्थिती सगळं भारी कष्ट जाणू ऑलमोस्ट तगेल ते शरीर त्याग करचे एक अवस्था येता तवळे तेच समयारी ये महापूर्णनिक तिरुक्कोट्टियूर पूर्ण तन्नी ते गुरुल थुगुनु वियोग तंक सहन करो सुन्नतिलाने तन्नी तंगेल ते शरीर त्याग करचे बेगे जाणू अशी प्रयास करचे अशी मन्ना तन्नी एक डिसिजन लेता तेच समयारी तंक श्रीरंग थुगुनु रंगस्वामी तंक दर्शनात स्वप्नात दर्शन देता तुम्ही अशी करच्याने जे तुम्ही करचे शेरी नाही म्हणून तुम्ही वापस तुंगेल गुरु जाण शैली यमुनाचार्याले की उच्चुकाम तशी वापस ये यमुनाचार्याले येता तब यमुनाचार्य सांगता ये महापूर्ण लगी मका इतले होगी रामानुजाचार्य का मेल काम तब थंगथुकुनु श्रीरंगांथुकुनु ये यमुनाचार्याले इंस्ट्रक्शन ग्रहण करनो महापूर्ण कांजीपुरा का प्रस्थान करता थंगथुकुनु 2-4 दिवस दरताई कांजीपुरम येना पडेना तब कांचीपुरम येवनु तो भारी संतोषान कांचीपुरम दवळांतूच ये रामानुजाचार्य मिळता तो रामानुजाचार्य संगत अशी यमुनाचार्य म्हणले एक वरिष्ठ भक्त अस देवाल ते ಒಳ್ಳೆ आचार्यत तुमका मेल का म्हणून सांगता तवळे रामानुजाचार्याने भारी ऐकिलस यमुनाचार्यापासून तर काय भारी संतोष देता तर ते सगोड संतोषान त्यांनी यमुनाचार्याक मिळचे बेग जाणू यात्रा थंगथुन वापस येता तेच समयारी इतिजत्ता म्हंगल्यारी विधि विधाना खातीरी ये यमुनाचार्य शरीर त्याग करता तवळे वापस येना पडेना ये यमुना महापूर्णा के रमना रामानुजाचार्य के भारी कष्ट जता महापूर्णला थंगाची तो भारी संगडान रडता तेच भूयान पण घुमता सगळं करता पक्षे रामानुजाचार्य की भारी संकट जाता तुम्हाला तगेल एक ओडी एक आग्रह होत असेल एक वरिष्ठ वैष्णवाल दीक्षा नाल्या गुरु प्राप्त कर म्हणले ते आता संभव ना तवळे अशी चोयना पडे ना रामानुजाचार्य ते ट्रान्सेंडेंटल जानशिली आध्यात्मिक बॉडी लगी ते यमुनाचार्याले बॉडी लगी एना पडे ना तो एक काही श्रद्धेचे करता ते म्हणून सांगल्यारी तांगेल हात ये यमुनाचार्याल हात अशी तस तांतु तीन बोट अशी बेंटा जान तस तवळी ते समयारी रामानुजाचार्य हंगा तीन प्रतिज्ञा संगत अस तांचो फर्स्ट इति म्हणून सांगल्यारी तो संगत इति म्हंगल्यारी विष्णुलते ज्ञान नाल्यारी वैष्णविसम आम ये भारत देशांतु पूर्ण जान प्रचार करता हे ऐकन आपडेन यमुनाचार्याले एक बोट स्ट्रेट जातले दुश्चरित म्हणून सांगल्यारी ते समय पर्यान श्री शंकराचार्यान मात्रम त वेदांत सूत्राक भाष्यम बरयलेलं
तवळे रामानुजाचार्य सांगता दुश्चर्चे प्लट मंगलारी आम देवाल अनुग्रहान खातीर ये वेदांत सूत्राचे भाष्यम लिखतलो ताजे नाम श्री सूक्तम श्री भाष्यम सॉरी श्री भाष्यम ते इनकन आपडेन दुश्चर बोटे नेरे जाता तिसरीत महिलारी रामानुजाचार्य सांगता तगेले एक शिष्याक तो पराशर म्हण सांगून नाम दिताम ये ऐकन आपडेन ते यमुनाचार्याले सगळे बोट अशी स्ट्रेट जाता तवळ ताका ये ऐकन आपडेन मनान जाताले म्हळ्यारी गेल्याची स्पिरिच्युअल मास्टर म्हळ्यारी गुरु ता ये यमुनाचार्य म्हण तवळ तशी भारी संतोषान वापास ये कांजीपुरम एमच्या जन प्रयास करता तवळी ये यमुनाचार्याल सगळे शिष्य सांगताय इथे म्हणारी तुका दिक्कू कामळले आमगेला आचार्याल भारी एक इच्छा आसलेली तर ते तुम्ही एक कायरी कराय श्रीरंगांतूची तुमगेल ते प्रीचिंग प्रयास कराय तवळी रामानुजाचार्य सांगता ना इति म्हण सांगल्यारी ये श्रीरंगम नाल्या रंगनाथ स्वामीन म्हाका मुगेले आचार्याक नेरे दिक्कून शिलेक अवसर सरी दिले ना तेंदुकून हांव वापास कांजीपुरांतू वता म्हणटा तशी कांजीपुरां वचून तो तंगेले घरकडे ते समय वर्डिक निसर्ग जाता रामानुजाचार्याने पत्नी नाव रक्षकंबल तशी तनी गृहस्थाश्रमांतू तरारी चा भक्ती करून कांजीपुरम वरदराज स्वामी सेवनी सगकोन अशी तसे तवळ ते समयारी ये श्रीरंगम इतजत म संगलारी यमुनाचार्याला अंटरारी भारी प्रचार सगम तस्तल वैष्णवी सांतल पक्षे तन्नी ये यमुनाचार्यान तंगेल उपरांत ये श्रीरंगाचे भारी उत्तरवादित्व दिलेने तिरुकोट्टियूर पूर्ण ते आचार्यात പക്ഷേ തിരുക്കൊട്ടിയൂർ പൂർണ്ണ ചാ देवाल सेवा सगळं करतालो पण त्यांनी प्रीचिंग आवतले एक्सपर्ट नेसिले तशी एक वर्ष पूर्ण जावन एक सिद्धिल एमच्या गदी जाले वैष्णविसम तर ते साम्यारी ये तिरुकोट्टियूर आचार्य तंगेल गुरुले श्रीरंगम रंगनाथ स्वामी लेगी प्रार्थना करता कशी पण कोण एक समस्या तुम्ही एक समाधान कोर काम तर तशी महापूर्ण लेगी प्रार्थना कोर संगतीत महिलारी तू उतरे ओगी वचूनु रामानुजाचार्याक तक दीक्षा दीवन वापास श्रीरंगांतू पोळोम का म्हणून सांगता तवळ हे समयारी रामानुजाचार्य इति करता महिलारी रामानुजाचार्य तगेल धर्मपत्नी जावन श्रीरंगम येताय तंका दीक्षा ग्रहण कोर काम इति म्हणून सांगल्यारी कांजीपुरनाल निर्देशानुसारान तशी कांजीपुरनाल निर्देशानुसारान रामानुजाचार्य तंगेल पत्नी कोण श्रीरंगांत येताय तेच समयारी यमुना महापूर्ण तंगेल पत्नी कोण श्रीरंगांतून कांचीपुरम वता तशी तनी एक मधुरांतकम म्हळेले एक स्थळारी तनी दोन्ही कोण मीट करताय तर मीट करना पडेन तवळी रामानुजाचार्य भारी संतोष देतोले म्हळ्यारी भारी जायत दिवस जाणशिल जायत वर्ष जाणशिल तगेले एक आग्रह आशिल्लो म्हाका एक शुद्ध वैष्णवाल थकून दीक्षा स्वीകരിച്ചു കൊടുക്കാൻ મળેલે तवळा आज एक सुवर्ण अवसर देवान प्रदान केले म्हणून सांगून ये महापूर्णादिक तेरीचे तांका दंडवत नमस्कार करून तगेले याचन करता म्हाका तुमगेल शिष्यजान स्वीकार कोर काम तवळे महापूर्ण सांगता इत मला येता दव्वळ तशी एक स्थळ नाही तळामके कैरी कोण्या ओनगिला कांचीपुरम नामसलारी श्रीरंगम थंग वचून दीक्षा देऊ सांगता तवळ रामानुजाचार्य सांगता नाही इति म्हण सांगल्यारी तुमका कळचे आसा इति मला सांगल्यारी यमुनाचार्याले आम्ही अशी वेट कोण यमुनाचार्यान शरीर त्याग केल्या तवळ आम्ही वापास कांचीपुरम नाल्या श्रीरंगम येताने म्हणाल त्याची गॅरंटी काय ना तवळे शुभस्य शीघ्रस्य तवळ अंगातून म्हाका दीक्षा दिम का म्हणून सांगून थंगाची दीक्षा दिता हे महापूर्ण तशी आणि वापास रामानुजाचार्यालेची ते गृहस्थाश्रमांतू एक सनीरप्ताई महापूर्ण तंगेल धर्मपत्नी रामानुजाचार्य तंगेल धर्मपत्नी तशी एक दिवसो ये रामानुजाचार्याले धर्मपत्नी इतकी एक गलत जावन वर्तमान सगवलेता तशी महापूर्ण तंगेल पत्नी वापास श्रीरंगान येता तब ते दोस्तों को ये रामानुजाचार्य तंगेल पत्नी तवळे रामानुजाचार्य कळता इति म्हण सांगल्यारी तंगेल धर्मपत्नी
ब्राह्मणी संजानशील सगळं करेक्ट जान रूल्स अँड रेग्युलेशन सगळं फॉलो करतली पक्षे भक्ती तो उतनेची एक सपोर्टिव नाही तवळे एक फाटी तिच्या तमन सांगले रे तंगेल गरकडे एक दरिद्र जावनेशील एक ब्राह्मण भिक्षा मंगू जन येता तर ते भिक्षा याचन करच्या वेळेरी तंगेल ये रामानुजाचार्य धर्मपत्नी तका अंबुडता आणि का अंग काय नाम सांगून तका अंबुण वापस बेळेता तर ते समयारी यो कांजीपुरांत येवन वरदराजाले प्रार्थना करता तवळे रामानुजाचार्य थंगसिलेलो तर रामानुजाचार्य कधी कुनु चाहे एक वरिष्ठ ब्राह्मण तर इथे जल्ले तुम भारी संगडाने असं म्हणून तवळे जे जल्लेल विषय सगळं त्यांचे प्रस्तुत करतात तर ते ऐकना आपण ना रामानुजाचार्य इथे करता म्हणल्यारी एक बर्फ बोरोनु आगेल दिता आणि तुम वापस घरकड वचून सांगा तुका ज्या भारी सत्कार सगळं करता तव ते लेटर वापस ये ब्राह्मण तंगेल घरकड वन दिता तवळे रामानुजाचार्य धर्मपत्नी ते वाचिता इति म्हण तवतान तो एचिता बरे ना ते म्हण सांगल्यारी अगेलीच रामानुजाचार्याले पत्नीले बप्पान लिखुचे गतीजा इति म्हण सांगल्या ताज्या तंगेल बहिणीले नाले तंगेल दुश्यरचे चरडो आले वर डिकता तळ तू वापस तंगेल घरकडे का म्हण सांगून ते लेटर आहे त्यांनी बरयलेले ते ऐकना आपण नाले वाचून ये रक्षकंबल तंगेल रामानुजाचार्य धर्मपत्नी भारी संतोष देता तवळे ये ब्राह्मणाक भारी विभव समृद्ध जाऊन तका आहार सगळं दिवन ये वापस तंगेल बपसुल घरकडे होता तवळे हेच संदर्भ उचित म्हणून सांगून तेच समयारी रामानुजाचार्य ग्रह त्याग करून ने सीधा कांचीपुरा येता तर कांचीपुरा येवन कांचीपुरनाल सांगता तुम्हाका संन्यास दीक्षा दिन काम तवळी कांचीपुरन सांगता नाही नाही आ शूद्र व्यक्ती माका ताजे बेगीन हंशले योग्यता ना तेवळे या तेंदुनी तिकरता मंगलार कांचीपुरना ये भारी सम्मान सगळं तका मिळता तेवळे तेंदुकुनु ये वरदराजाल सेव सोनु तो वापस तिरुपती वचाजन प्रयास करता तवळे ते समयारी दुसरे व्यक्ती थंगा सेवक येता तो रामानुजाचार्य थंगा देवाल प्रार्थना करता इतकी करचे म्हणून तर ते समयारी वरदराज तंगेलेची एक दिव्य वाणीरी 6 निर्देश 6 इन्स्ट्रक्शन ये रामानुजाचार्य दिता तर ते इन्स्ट्रक्शनाचे खातीर रामानुजाचार्य वापस ये श्रीरंगम येता श्रीरंगम येवन ये महापूर्णाल थकुनु संन्यास लेगेन स्वीकार करता तर तंगे संन्यास यतिराज म्हणता ये रामानुजाचार्याला संन्यास ना तशी थंगा थकुन माहिती ये तिरुकोटीवर पूर्ण आहे तंका पूर्ण संमतन जनी पुन्हा रामानुजाचार्य वर्षांच्या 6 पक्षे ये ते दुसरं यमुनाचार्याल मुखार तुम्ही 3 प्लट जे केलेलं तवळ ताजे प्रचारा खातीर तुंची ये आचार्य नाल्या तंगेल ते श्रीरंगांतले ते आचार्य पद तुम्हीच ग्रहण करका म्हणून सांगून तका ग्रहण तका पट्टाभिषेक करता ते दुसुकुनु रामानुजाचार्य पूर्ण जाऊन ये वैष्णव फिलॉसफी नाल्यारी वैष्णविसम प्रचार करचे बेगे जाऊन श्रीरंगांतकुनु प्रयत्न करता तर तेच समयारी ये अंगेले गुरु जान सिलो यातव प्रकाश तर यातव प्रकाशा के भारी सूचन सगळं मिळता अशी तंगेल शिष्य जाणशील रामानुजाचार्य आजी आता ಒಳ್ಳೆ एक आचार्य जलम तर तंगेल येवन तंगेले भारी लेक्चर नाले तंगेल ते वैष्णव फिलॉसफी सगळं ऐकून भारी प्रभाव जाता आणि तंगेलीचे रिक्वेस्ट करता तुम्ही मका दीक्षा दिन का सगळं तशी तंगेल ते प्रभाव रामानुजाचार्य प्रभावा खातीर तंगेल ते कुतील सभा वैभव असेलेले ते वैभवा खातीर त्यांनी तंगेल थुन दीक्षा स्वीकारित करताय तवळी केशव यादव प्रकाश ते दुसुकुन गोविंद दास तंका रामानुजाचार्य दिमचे दीक्षा नाम था गोविंद दास तळसी ते मायावादी गुरु जहाने सिले यादव प्रकाश तंगेले रामानुजाचार्याले शिष्य केले तसे एक तंगेले संन्यास दीक्षेचे एक संक्षिप्त जामने शिलेक येत तसे अंगेले जायती लीला असं तंत एक
एक इंटरेस्टिंग जाणीवशील एक लीला म्हणून सांगितलं रे एक पावटी अशीच श्रीरंगांतू अशी प्रचार करचे वेळे रे त्यावेळी रामानुजाचार्य सांगता अशी सांगेले श्री वैष्णवांतू दिव्य देशांतू मेन 3 टेंपल्स श्रीरंगम कांचीपुरम तिरुपति मतं 108 दिव्य देशम तंतु 3 मेन रामानुजाचार्य सांगता अशी तिरुपती देवस्थानांतू बालाजी ते देवस्थानांतू तांका उदकाहग भारी कष्ट तवळ कोणेपणी वचून थांगा बाई नाल्या तळई ते तशी करचेशीन एक प्रयास करता तरी म्हटल्यारी म्हाका भारी प्रीती नाल्या संतोष देता तर कोण की थांगा वच्चाक तयार तर भारी जायते ब्रह्मचारी शिष्य सगळे रामानुजाचार्य हसार पक्ष कोण मुखारी येना तर ते समयारी अनंत आळवार म्हणून एक गृहस्थ आश्रम जाणशील एक व्यक्ती आशिल्लो तो मुखार येता आणि सांगता गुरुल आज्ञा पालन करूक हांव तयार हांव आतांची हांगा थुकून प्रस्थान करता तर तागेली पत्नी लारी गर्भवती ती काय घेवन तो तिरुपती वता तिरुपती वचून भारी प्रयास आता म्हणजे गाडीनी बांडिनी काय ना त्यावेळी पैदल चंपून तांणी ते गर्भवती जाणशिले पत्नी के घेवन थंग वत्ताय थंग वचून चांग एक स्थल चोन थंग बाई खंयचे बेगे जाणशिले प्रयास करता तर ते कोण ना पडेन कोण ना सहायक सगळं त्यावेळी ये एक दिवसू ये धर्मपत्नी ये दोन्ही कोणीशी प्रयास करत त्यावेळी तिरुपती बालाजी श्रीनिवासा के सहन करू असं तर श्रीनिवासोच एक बालक रूप धारण करून तांका सहाय येता कशे ते समयारी अनंत आळवार ती संगत महिलारी म्हाका मेगेल गुरून दिल्लेली एक सेवतई त्यावेळी हांव बगल कोणाय जावन शेअर करू तयार ना म्हणून सांगून ताका मारता तर वापास यो बालक जाणशील श्रीनिवासू वापास तिरुमला देवस्थान दबळांतू वापास वता त्यावेळी ते दिसाची आणि दोन्ही कोण देवाक दर्शना वच्चे बस ते देवा दर्शन करचे करू वच्चे वेळेरी तांगेल मेन प्रिस्ट सांगता आज तुका दर्शन नाम त्यावेळी इतकी तुकून म्हण देवान सांगिन नसम त्यावेळी सांगता की ते कशी वस्ताले हे सांग शेरी नाही म्हणून सांगून दर्शन आजाम वता तर दर्शन आजाम वचन आपडे ना देवाल ते चिन्ह थुगुन रक्त येतस रक्ता प्रवाह त्यावेळी देखील आपडे ना अकमन अंजतले आम्ही सकाळी नामसल्यारी केल्ले बोडे अपराध जल्ले तशी देवाली माफ मागता माफ मागीन आपडे देव सांगता ना तुका हांगारा बोशिले राईट ना इथे म्हळ्यार हे मेगेल स्थळ तर मेगेल इन्स्ट्रक्शन पालन करचे तुगेन प्रथम कर्तव्य तू ते केल्ले ना ते दुगून हांगा थुकून तुका वच्चाता म्हण तुका दर्शन ना थोडी अनंत आळवार सांगता हे सांगूक तुका ते राईट हे असं तुची वराह स्वामीली ऋणी त्यावेळी तुची ऋणान त्यावेळी तू खंयच्या रायटार हे मेगेल सांगता हांगा थुकून सोडून वच्चा मागीर तेच नाही हांव मेगेल गुरुल इन्स्ट्रक्शन नाल्यार मेगेल गुरुल दिल्लेली सेवता त्यावेळी ती सेवता म्हाका प्रधान म्हणून त्यावेळी ते आचार्याल ती सेवेक उतरेची इम्पॉर्टन्स दिता म्हणून श्रीनिवास ताका भारी आशीर्वाद संतोष प्रदान करता सांगता तुका हांगा अभ्यात म्हणून तशी एक लीला मागीर दुसऱ्याची एक लीला म्हणून सांगिल्ली एक फावटी अशीची रामानुजाचार्य श्रीरंगम थुकून कांचीपुरम वच्चे वटेरी एडक्य 2-4 दीस धरतले तवळी ಇದು मला पैदल ता चुमकुन जाम का वच्चा तवळी एक दिवस रात्री राबुचे बेगे जावन सत्र तनी सोदित आहे तवळ ते समय सत्र काय मेळणी तवळ तनी एक दरिद्र जामनेशील ब्राह्मण तो ब्राह्मण म्हटल्यार हे रामानुजाचार्याचे शिष्य तवळ थंग वचून निघता अशी आमगेला आचार्य जामनेशील रामानुजाचार्य अशी तुमगेल घरकड आज आदित्य स्वीकार करू येता असे तुम्ही सहमत वे हे तवळी ऐकूचे मात्रेनाची तो सांगता तुम बेस ताका उद्दानी सह दिता उद्दानी सह दिवन तुम्ही आचार्याला वचून सांगाय तितले पटी येवन आमगेले आदित्य ग्रहण करचे बेगीन नाल्यार स्वीकार करचे बेगीन तवळी वापास यो रामानुजाचार्याला येवन सांगता अशी ते ब्राह्मणान हार्दिक स्वागत केलेलं आसा आमकां वच्चात तवळी रामानुजाचार्य सुरवे प्रश्न करता तांणी आमच्या सगळं सांगिल्लें अशें तुका भारी सम्मान आदर सत्कार सगळं केले तवळे शिष्य सांगता तांणी भारी सत्कार केलो म्हाका
पिमचा उद्दादिले मधुर वचन संगीने सगम तवणे ऐकन आपडे भारी संतोषाने रामानुजाचार्य ते शिष्य भारी जायते शिष्य वृंद असिलेले तंक सट्टांगी गेवनु ते ब्राह्मणाल घरकड ते ब्राह्मणाल घरकड वचन आपडे ब्राह्मण इतने भिक्षा इतमला उतलेज रामानुजाचार्य सगळे शिष्य तायसे तंक कशी ये आहार नाले तंक कशी सत्कार करचे मिळाल खातीर इथे भिक्षा मिळतले म्हणून बाहेर होता ते समय तंगेली धर्मपत्नी संगस ते आचार्य सग दिकून ती वै ज्या धर्मुक घट्टी दोरची एक धर्मपत्नी त्यावेळी तंग सटांगे आसन सग देऊन स्वीकार करता आणि सांगता तुम्ही बेसाई उगी प्रसाद सग करता तुम्ही स्नान सग कोरन विश्राम कराय म्हणून सांगता त्या समयारी ये धर्मपत्नी चोयना पडे ना दंगल पती ये ना आणि स्नान कोरने ना पडे नंक दिमचे बेगे प्रसादू काय ना त्यावेळी समयारी धर्मपत्नी ती करत महिलारी ते गावांतूच एक व्यापारी असलेलो ते व्यापारी ये धर्मपत्नी नालारी ये ब्राह्मणाल पत्नी का एक वाईट दृष्टी दिच्छ असलेलो त्यावेळी भारी वेळाने प्रयास केला पक्षे ಈ सगळे वेळे तका कशी पण कोण सांगून बापास घरकड्यांच्याशी एक तर ते दुसरी किती करता म्हणून सांगितलं अरे हीच वचून ते व्यापारी लोचून सांगता आज मी गेल्याशी गुरु येलो लस गुरु जायचं शिष्य अस त्यावेळी तू गेल इतकी आग्रह मसल्या रे सफल करून दिता तर पक्षे म्हाका ते व्यंजन तशीच राईस सपतून देईन का ते आज मी गेला आचार्य तंग सट्टांगे प्रसाद सग तंग तृप्तीन सम्मान कोण जान आप तू गेल इथे इच्छे सम्मत म्हणून सांगता थोडा ऐकून आपण व्यापारी भारी संतोष देता तो इतकी जाम कामळा ते सगळं गेन वचा सांगता प्रोफेशनल इतने जाय मसले तब ते साधन सगळं गेव नेमनु ई भारी संतोषान ते जायत रामदय सीत सगळं कोण देवाक भोग लगून तशीच ते रामानुजाचार्य के सट्टांगे भारी सम्मान सत्कार करता तर रामानुजाचार्य के सगळे शिष्यांगे भारी संतोष देता तशी रात्री वेळ जाता रात्री वेळ जायना पडे ना तंगेले पत्नी पती वापास येता तर वापास येना पडे भारी संतोष देतले तुम्हाला सट्टांगे उतले भारी सत्कार सग केले तगेल धर्मपत्नीने तर ते धर्मपत्नीले निंकता तुम्ही कशी केले तर सगळेच दृष्टांत विस्तार करता ते शिष्य हग जल्ले ऐकन आपण ना ये ब्राह्मण ते तंगेल धर्मपत्नी भारी संतोषान सांगता तुम मगेल किती भाव सौभाग्य तू गेल जान एक धर्मपत्नी म्हाका मेळ्ळी तशी त्यांनी रात्री तंगेल एक लास्ट सेवे बेगे जान त्यांनी बताय तर ते समयारी रामानुजाचार्य तंका अपयता आणि तुम्ही आता हत्ते बताय तर तो ब्राह्मण सांगत म्हटल्यारी म्हाका एक सेवे लगेन पेंटिंग असं हे आयची त्यावेळी खत्ते बताय म्हणून सांगता त्यावेळी जाल्लेल संभव सगळं ते तंगेल गुरुली सांगता तशी त्यांनी बच्चा प्रयास करच्या वेळेरी रामानुजाचार्य सांगता तुम्ही खते बताय तरी मसल्यारी ये प्रसाद तुम्ही शुर्वे तंक दीम का तेंजान तुम्ही ते कराय म्हणून सांगता तशी ये ब्राह्मणी पत्नी कोण त्या व्यापारी घरकड बताय तो ब्राह्मण थंगाज बाहेर बैठ करता धर्मपत्नी थंगेल शैनामुरी बता शैनामुरी वचन आवडे व्यापारी भारी संतोष जायत काळ जावने शिले आग्रह तसिलेलो तशी ते जावन भोग कोरता मिळेले ते वर्तमान सगळं उल्लेने आपडे ना ये धर्मपत्नी आदिच तक प्रसाद दिता ऐसी रामानुजाचार्यान दिलेलं तू प्रसाद ग्रहण करी प्रसाद ग्रहण करचे मात्रे नची तगेले सगळेच काम क्रोध लोभ मोह मत मात्सर्य सगळे दूर वचून ताके एक नवे उन्मेष नामसल्यार एक आत्मज्ञान मिळतं तेच समयार तो ते धर्मपत्नी जामशील ब्राह्मणाल पत्नी का साष्टांग नमस्कार करून तुम्ही गेल आवसू अम्मा म्हणून दंडवत नमस्कार करता आणि वापास येऊन रामानुजाचार्याली क्षमयाचन करून रामानुजाचार्यालीच एक शिष्य तिरगेन जाता अशी सुंदर जामनेशील जायती जायती लीला असं समय परिमितीतून मी आईचे सेशनाक इधर आईचे अंगाज समाप्त करचे वगळे एक शुभ अवसरार नाल्या शुभ दिवसार जायती एक लीला चर्चा करूक आमकां
प्रयास करूया. हरे कृष्ण. थँक्यू सो मच. श्रीपाद रामानुजाचार्य की जय. श्रीला प्रभुपाद की जय. समवेद भक्त वृंद की जय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अनंत अनंत धन्यवाद प्रभूजी. भारी चंदुकोन तुम्ही रामानुजाचार्याले सगळेची हिस्ट्री लाईफ हिस्ट्री चंदुकोन भारी चंदुकोन सांगल्यात आणि तातून मस्त लेसन्स अकड आम्ही शिकली ती म्हणलें कशी त्यांनी कांचीपूर्णाले इन्स्टन्स आम्ही पळयल्या कशी त्यांनी सामाजिक समानता स्थापन करच्या पळयल्या म्हणून त्यांनी श्रेष्ठ भक्त आशिल्लीं जाल्यार शूद्र आशिल्लींची तांकां कशी त्यांनी समान स्थान दिल्लें तशी ती वैष्णविझम सगळे भारतांत कशी प्रचार केला त्यांनी त्या विषयी मागीर तांगेले ते गुरुले शिष्याल त्या संबंधा बद्दल ते पळय मस्त विस्तार जावन सांगून दिले प्रभूजी. अनंत अनंत धन्यवाद. हरे कृष्ण. प्रभूजी म्हाका हे निमचे श्रीला प्रभुपाद तांकां विशिष्ट अद्वैत म्हणून कसला म्हणटाचे रामानुजाचार्य. हा विशिष्टाद्वैत म्हटल्यारी शुर्वेक शंकराचार्याला अद्वैत नमसिलेले. अद्वैत म्हटल्यारी एक म्हण देवय आवय एक. പക്ഷെ विशिष्टाद्वैत म्हटल्यारी विशिष्टाद्वैत अंतुत रामानुजाचार्य स्पेसिफिकली सांगता खंचे समयारी देव देवूय आम्ही जीव आत्मा ते दोन्ही म्हण ते विशिष्ट अद्वैत. मागीर नेक्स्ट मध्वाचार्य ते दलेन क्लियर करतात. धन्यवाद प्रभूजी. काल आम्ही मध्वाचार्याल जीवन चरित्र एರ್ತुकोन घेतले. आज विशिष्ट अद्वैत रामानुजाचार्याल जीवन एರ್ತुकोन घेतले. आमके एक भागवत पुराण कोंकणी टिमान एक अवसर दिलेला असल महान भक्ताले जीवन चरित्र ऐकलेले निमित्त आमगेल मनांत एक तांगेल बग्गे श्रद्धा भक्ती तांगेल विषय कळटा आमकां आनी आमकां भक्तींत मुखार वचपाक एक इन्स्पिरेशन मेळटा हे आमी अर्थ करून घेतले. अशीच प्रति एक महान भक्ताले आविर्भाव दिवस जो तिरोभाव दिवस अशी सेलिब्रेट करताची म्हळ्यार तांगेल बग्गे एक सत्संग अरेंज करून आमी सगळे जाणां ते अर्थ करून घेवन कशी करता आसची हे फर्स्ट टाइम हांव आयकुचें म्हळ्यार लायक भागवत पुराण कोंकणी टिमा जॉइन जातरीच हांव हे पुराय अनुभव केलेले. नाजाल्यार आमकां गोतना अशी तिरोभाव दिवस अशी सेलिब्रेट म्हळ्यार अशी एक सत्संग करून आमी तांगेल बग्गे आयकून आमगेल भक्तींत आमी मुखार चलयता. मस्त एक इन्स्पिरेशन आशिल्लें प्रभूजी. अनंत अनंत धन्यवाद तुमकां. हरे कृष्ण. माताजी एक 2 मिनट माक एक सुदीन स्वामी के लिए सडनली याद है. मुरलीधर चरण प्रभु 2 मिनट्स आई कैन टेक. ओके थैंक यू प्रभु. हरे कृष्ण. तर स्वामी आणि सगळे वेळे सांगपच गुरुवंतन भारी एक विशेष जावन आसले एस्पेशली वैष्णवांक आमगेल भक्तींक आमकां प्रोग्रेस जे आमकां तरी म्हसल्यारी गुरुवंतन नामसल्यार गुणगान. तो आम काशी मठा परंपरेत काय तरी म्हसल्यारी एक स्वामी आले तांगेल ते समाधी दिवस भारी छंतेन आगोश करप आसा. तेजी कोणकी यती वैर्य जान आसत आनी तांगेल गुणगान करचे आसत. त्यावेळी एक फावट अशीची गुरुवंतना कार्यक्रमांत हांव आयकलेलें तर स्वाम्याक भारी इच्छा आसलेली द्वारकांत चतुर्मास करता म्हणलेलें. कशें द्वारकांत आमकां मठ काय ना. त्यावेळी स्वामी एक फावटी तांगेले एक शिष्याक एक निर्देशन नाल्यार तांकां निवेदन दिता तुमी थांग वचून जाय तशिल्ले अरेंजमेंट्स करता. त्यावेळी द्वारका गेलेले सर्व भक्तांक एक वळचे कळणी ते म्हणून सांगल्यार थांगा पिंचा उद्दा शुद्ध जल मेळटा म्हणल्यार भारी कष्ट. बरायरी तांणी तो शिष्य वचून थांगा एक चायक स्टॉल सगळं अरेंज करता. तशी थांगा डेली एक वाटर कंटेनरांतू उदका अरेंजमेंट सगळं करता. तशी स्वामी बापासेन सांगता अशी सगळं अरेंजमेंट सगळं केलेलं आसा. त्यावेळी स्वामी 4 मास देवाल्या अनुग्रहान भारी चंतेन करता सगळं. तो शिष्य सांगता सगळं अरेंजमेंट सगळं केलेलं आसा म्हणून. तशी स्वामी ट्रेनारी यात्रा सुरुवात करता. सुरुवात करून 2 की 3 दिसांत स्वामी अहमदाबादातून ट्रेनार एक दिवस वयतकीची तशी द्वारकेत येता. त्यावेळी ते द्वारकांच्या वेळेरी GSB कम्युनिटी काय ना पक्ष जायते साधू दिकून थंगा जायते भक्तांनी सगळं इकडे गेले त्यांनी सगळ्यांनी हार्दिक जान स्वाम्याक स्वागतनी सगळं केले. तशी स्वागत करून स्वाम्याल ते चरण कमल द्वारकांतून ते दिव्य भूमीत स्पर्श करच्या वेळेरी इतले पावस पडलो त्यांनी सांगायचे ते गावांतून जन सांगता येते म्हणून सांगल्यार उतलकी वर्षा जावन वर्षा पडचे तांकां एक
संभवू नाही പക്ഷे ते दुस इतलो बारिश पडलं इथे म्हणून सांगितल्यारी त्यांनी सांगता येत म्हणाले यो व्यक्ती एक साधारण व्यक्ती नाही एक ऋषी तुल्य जाणशील एक आचार्यची तशी त्यांनी नेक्स्ट डे तांकां भारी संतोष जाले म्हळ्यार भारी पावस म्हळ्यार सकाळी आनंद दिनचे काही तशी नेक्स्ट डे त्यांनी द्वारकाधीशाले दर्शनाक स्वाम्याक घेऊन वतात तर नॉर्मली एक प्रदक्षिण काढत ते संतोषान करता त्यांनी ते दुसरं कीर्तन करून 5 प्रदक्षिण स्वामी सहित 5 प्रदक्षिण कान तंगेल ते एक धन्यवाद नाला तंगेल ते एक कृतज्ञता त्यांनी प्रस्तुत केलेले एक दृष्टांत मग सडनली याद आहे हरे कृष्ण थँक्यू हरे कृष्ण धन्यवाद प्रभुजी एवं ऐकून मस्त खुशी झाली धन्यवाद प्रभुजी हरे कृष्ण थोडे अनाउन्समेंट आसाची फाल्याक एकादशी संपूर्ण भगवद्गीते पारायण आसा 5:30 इंडिया टाइम 18th चॅप्टराचे 1-2 स्लॉट मात खाली आसा पण इंटरेस्ट असता नाव दिवका म्हणून विनंती करता तशीच 2 फेब्रुवारीक वराह द्वादशी ते दुसरो सत्संग आसा 8:30 ताकाय सक्कट जणांनी अटेंड करका म्हणून विनंती करता 3rd फेब्रुवारीक नित्यानंद त्रयोदशी हिस ग्रेस माधवचरण प्रभुजी ते सेशन घेता आसाची ग्लोरीज ऑफ नित्यानंद प्रभू म्हणून ते सेशन ताकाय सक्कट जणांनी अटेंड करका म्हणून विनंती करता तशीच 9th फेब्रुवारी थर्सडे वैष्णव भजन संध्या आसा ही नित्यानंद त्रयोदशी भजन ते दिस बारी चंचंद भजन आसा ते ऐकूच्या तुम्ही सक्कट जणांनी येवका म्हणून विनंती करता तशीच आमगेल रेग्युलर सत्संग भगवद्गीता एज इट इज सुबोधिनी सेशन चलता आसाचे एवरी मंडे वेडनेसडे आणि फ्रायडे असते सेशन ताकाय सक्कट जणांनी अटेंड करका 6th 3rd चॅप्टराचे समरी आसा 6th ताजे नंतर कंटिन्यू जाता 4th चॅप्टर 5th चॅप्टर अशी ताकाय सक्कट जणांनी अटेंड करका आणि आज एक लाभ घेवका म्हणून विनंती करता हरे कृष्ण तशीच सॅटर्डे रेग्युलर सत्संग आसा ताकाय सक्कट जणांनी अटेंड करका